आम्ही लाली लिपस्टिक लावून पद मागत नाही. रुपाली ठोंबरेंनी आंदोलनातील पोस्टर चाकणकरांचा मेकअप आणि या पदावर स्पष्ट सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षातील रुपाली चाकणकर आणि रुपाली ठोंबरे या एकमेकींच्या विरोधात उभ्या असल्याचं दिसून येत आहे. त्या दोघींमध्ये वाद नेमका काय आहे, रोष काय आहे, कुठून सुरुवात झाली याबद्दल रुपाली ठोंबरे पाटील यांनी सविस्तर भाष्य केलंय. दरम्यान फलटणमधील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणावरून राज्यातील राजकारण चांगलंच तापलेलं आहे. या प्रकरणांमध्ये राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी पीडित महिलेचं चारित्र्य हनन केलं असल्याचा आरोप करण्यात आलाय आणि त्याबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेसच्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी देखील आपल्याच पक्षाच्या प्रदेश अध्यक्ष आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा असलेल्या रुपाली चाकणकरांवर गंभीर आरोप करत आंदोलन केलं. त्यामध्ये त्यांनी हातात घेतलेले पोस्टर राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरले होते. त्यावर रुपाली ठोंबरे यांनी भाष्य केलेलं आहे. ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी, मुंबई.